आज आपण खजूर आणि शेंगदाण्याची मिठाई बनवणार आहोत। ती पण झटपट आणि खूप सुंदर लागते। हे खजूर मी 250 ग्रॅम घेतलेले आहेत, एक वाटी, आणि हे शेंगदाणे पण आहेत 200 ग्रॅम असेल। तर आपण कमी जास्त प्रमाण जरी झालं तरी चालतं, ही मिठाई छानच बनते। आणि ही खसखस घेतले 2 चमचे आणि 1 चमचा तूप घेतले। तर आपण आधी खसखस भाजून घेऊया। खसखस थोडीशी भाजून घेऊया आपण, लाल नाही करायची। माझी कढाई गरमच होती। गॅस मी हाय केला, थोडीशी भाजून घेऊया आपण। आता मी काढून घेते। आता आपण 1 चमचा तूप टाकूया। त्याच्यामध्येच मी फक्त खजुराच्या बिया काढून घेतलेल्या आहेत। आणि आपल्या खजुराच्या बिया काढल्यानंतर आपण हे गरम करण्याचं होणार मॅश एकदम खजूर। ही कमी गोड आणि खूप छान होते मिठाई, विकत पण मिळते। आपण हे शेंगदाण्याच्या बदले आपण काजू पण घालू शकतो या मिठाईमध्ये, आपल्या आवडीनुसार। जसं जसं गरम होत जाईल तसं तसं ते मॅश होत जाते खजूर। तुम्ही बघत असाल किती छान आता मॅश झाले ते खजूर पूर्णपणे थोड्या वेळातच। आता आपण याचे शेंगदाणे टाकूया। शेंगदाणे भाजून मी सालं काढून घेतलेली आहेत त्याची। आता हे पलेताने मी छानपैकी हलवून घेतले। आता आपण असं मॅशरने पण थोडंसं छानपैकी एकजीव करून घेऊया असं दोन्हीचं। आणि आता हे ताटात काढून घेऊया आपण थंड करायला। आता हे बघा मस्तपैकी आपण मळून घेऊ शकतो। खजूर नरम झाल्यामुळे आपल्याला छानपैकी मळता पण येतं। हे अजून खूप गरम आहे हे। आता आपण ना त्याचे 2 भाग करूया, 2 भाग करूया आणि असे गोल राऊंड करूया। आता आपले हे 3 रोल झालेले आहेत बघा। आता आपण ह्याला खसखस लावून घेऊया वरून, छानपैकी चिटकते खसखस ह्याला। चारी बाजूने आपण खसखस छानपैकी लावून घेतलेली आहे याला। आता हे पटकन ह्याची वडी होणार नाही, तर आपण ना अशा रॅपरला किंवा फॉइल पेपर असेल तर फॉइल पेपरला, माझ्या तर मी रॅपर मध्ये गुंडाळून ठेवते।
कट करून घेऊया. आता हे आपण रोल केलेलं आहे. आता आपण हे ना फ्रीजला एक अर्धा तास आपण ठेवून द्यायचंय खाली. फ्रीजरला नाही, खाली फ्रीजलाच ठेवून द्यायचं, तर टाईट होईल, मग ह्याच्या वड्या पण छान पडतील. असं एक आपण राऊंड गुंडाळत जाऊया. तुम्ही फॉइल पेपर मध्ये पण गुंडाळू शकता. आता आपण हे ठेवून देऊया फ्रीजला. 15-20 मिनिटं किंवा अर्धा तास आपण खाली फ्रीजला ठेवूया. एक 20 मिनिटं झालंय ना आपण फ्रीज मधनं काढलेलं आहे. थोडंसं कडक होतं आणि मग याच्या वड्या पण छान पडतात. आणि खसखस बघा खूप कमी लागलेली आहे. खसखस खूप कमी लागते आणि याच्यात थोडं प्रमाण जास्त कमी जास्त झालं तरी काही हरकत नाही. चिकट खजूर असतो त्यामुळे ह्याच्या वड्या छान पडतातच. जेवढं छान कडक होईल तसं छान वडी पडते त्याची. सुंदर वड्या दिसतात बघा या. आता ही आपली वडी बघा किती सुंदर झालेली आहे आणि चवीला पण खूप छान लागते. कमी गोड लागते आणि सगळ्यांना आवडते आणि झटपट पण बनते. तर ही माझी मिठाई आवडली असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.